नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले ऑल इन वन या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडके बहीण या योजनेमध्ये जे काही नवीन बदल झाले आहेत त्याबद्दलचा जी आर महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. दिनांक 3 जुलै 2024 रोजीचा हा जी आर आहे. यामध्ये काय बदल करण्यात आले, या योजनेमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या त्याबद्दलची माहिती या जी आरमध्ये देण्यात आली, तर ती माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडके बहीण या योजनेत शासन निर्णय 28/6/2024 खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आलेल्या आहे. योजनेचे लाभार्थी पात्रता व अपात्रता, आवश्यक कागदपत्रे, काय काय पात्रता आणि अपात्रता आहे आणि आवश्यक कागदपत्रे लागणार आहे त्याबद्दलची माहिती यामध्ये दिलेली आहे. शासन निर्णय 28/6/2024 रोजीच्या परिषद क्रमांक 1 मधील नमूद निकष. 3 योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित परित्यक्ता आणि निराधारित महिला. तर असा हा पहिला जो काही निर्णय होता त्यामध्ये बदल करून काय करण्यात आलं आहे पहा. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित परित्यक्ता आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यामध्ये पात्र करण्यात आलं आहे. म्हणजेच झालेला बदल 5 वर्ष आणखी वाढून मिळालेले आहेत महिलांसाठी आणि एका कुटुंबातील 2 महिलांना सहभाग घेता येतो यामध्ये. त्यानंतर पहा योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. तर त्या पात्रतेमध्ये काय बदल करण्यात आला पाहिजे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित परित्यक्ता आणि निराधार महिला. राज्यातील विधवा, घटस्फोटित परित्यक्ता आणि निराधार महिला कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तर नवीन बदलामध्ये एक अविवाहित महिलासुद्धा यामध्ये भाग घेऊ शकते हा बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरा पॉईंटमध्ये, पॉईंट 4 मध्ये बदल करण्यात आला योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. पात्रतेमध्ये पहिली अट होती किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत ही अट होती, तर ती दुरुस्त करून 21 वर्षे पूर्ण असावी तर 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि चौथी जी दुरुस्ती केली आहे ती अट क्रमांक 5 मधील अपात्रताबाबतचं माहिती. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तसा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत असा पहिला नियम होता. आता यामध्ये काय दुरुस्ती करण्यात आली पहा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन किंवा घेत आहे तथापि ₹2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर ज्यांचं निवृत्तीवेतन किंवा ज्यांचं आर्थिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे असे जे काही कर्मचारी आहेत ते यामध्ये आता ह्या योजनेच्या अंतर्गत भाग घेऊ शकतात. त्यानंतर अपात्रता. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1.5 हजारापेक्षा जास्त लाभ घेतला असेल. जर एखाद्या महिलेला शासनाकडून 1500 किंवा त्यापेक्षा अधिक जर असं काही आर्थिक मदत होत असेल तर ती महिला यामध्ये अपात्र ठरणार आहे. सदर लाभार्थी ह्या अटीमध्ये दुरुस्त करून अपात्रतेची अट काय केली पहा. सदर लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणारे आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर काय माहिती प्रत्येक महिन्याला असा बदल करण्यात आलेला आहे. तर प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचा जर एखादी महिला शासनाकडून लाभ घेत असेल तर ती महिला आता नवीन नियमानुसार अपात्र ठरवण्यात येणार आहे. 6वा जो नियम आहे तो पहा अपात्रतेचा क्रमांक 5. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे असं पहिली अट होती, आता ती अट शिथिल करून अपात्रची अट वगळण्यात येत आहे. तर जमीन किती असू त्या अपात्र करल्या केल्या जाणार नाही. आता 7वी जी अट आहे ते पहा.
सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. तर हे आधीचे डॉक्युमेंट लागत होते, आता नवीन बदलमध्ये पहा काय बदल झाला आहे. सदर योजनेत लाभ घेण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्यावेळेस त्या महिलेने 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला व 4 पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्य जन्म झालेल्या महिला महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषावर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरणार आहे. अशा पद्धतीचा नवीन नियमामध्ये बदल करण्यात आला आहे. नंतर 8वा जो नियम आहे तो पहा. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करावीत. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य. ही पहिली अट होती, आता तिच्यामध्ये दुरुस्त करून सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर ज्यांच्याकडे पिवळे रेशन किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना यामधून सूट मिळणारच आहेत. अशा पद्धतीनं हे जे काही बदल झाले आहेत तर ते बदल ह्या 3 जुलै 2024 ज्याच्या अंतर्गत शासनाने सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही होती मित्रांनो नवीन अपडेट माझी बहीण लाडकीबद्दलची. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.